Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 4 about the chapter Trigonometry-II. That is third chapter in your book Mathematics Part 1. In the previous lecture, we have developed all these formulae. Again, I will revise what was done. Cos of A minus B formula was cos A cos B प्लस साइन ए साइन बी. हे सर्व फॉर्म्युले आपण पाठ केले पाहिजेत. त्यातला रिदम जर तुम्ही समजावून घेतला तर ते डेफिनेटली पाठ करायला सोपे आहेत. कॉस ऑफ ए प्लस बी कॉस ए कॉस बी मायनस साइन ए साइन बी. ह्याच्यामध्ये मी काय सांगितलं तुम्हाला, कॉसचे जे फॉर्म्युले आहेत ए मायनस बी ए प्लस बी, त्याच्यामध्ये दोन्ही कॉस एकत्र दोन्ही साइन एकत्र, आणि इथे जे चिन्ह असतं त्याच्याबरोबर विरुद्ध इथे घ्यायचं. ते मायनस असेल तर इथे प्लस. साईनमध्ये साईन आणि कॉस मिक्स आहेत. साईन ए प्लस बी काय आहे फॉर्म्युला बघा, साईन ए कॉस बी कॉस ए साइन बी, आणि मध्ये प्लस साईन, जी साईन इथे आहे तीच इथे आहे. राईट. साईन ए मायनस बी साईन ए कॉस बी मायनस कॉस ए साइन बी. आणि हे जे फॉर्म्युले आहेत ते वापरून आणि पूर्वीचे जे आपले ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आहेत, म्हणजे आपल्याला 0 डिग्रीचा ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज, साईन 0 किती आहे, कॉस 0 किती आहे, टॅन 0 किती आहे, साईन 90, साईन 30, साईन 60, म्हणजे 30, 60, 90, 180 डिग्रीज, 360 डिग्रीज, यांचे जे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आपण ह्याच्या आधीच्या चॅप्टरमध्ये केलेले आहेत त्या सर्वांचा इथे आपल्याला उपयोग होणार, आणि ते वापरून आपण हे सर्व आणि हे फॉर्म्युले. आता जर हा मला कॉस ऑफ π/2 मायनस थिटा ह्याचा फॉर्म्युला डेव्हलप करायचा असेल तर आय विल यूज कॉस ऑफ ए मायनस बी. कॉमन सेन्स आहे. इन प्लेस ऑफ ए मायनस बी वी हॅव π/2 मायनस थिटा. मग जसं इथे झालं कॉस ए कॉस बी, तसं इथे होणार कॉस π/2 कॉस थिटा. पण कॉस π/2 त्यातला 0 आहे, आणि प्लस साईन ए साइन बी म्हणजे साईन 90 साइन थिटा, परंतु साईन 90 1 आहे. असं ते करून आपण पूर्वीचे फॉर्म्युले वापरूनच आपण हे सर्व डेव्हलप केलेलं आहे. तेव्हा हे 2 आणि हे 2 4 6 10 फॉर्म्युले इथे आपण आत्तापर्यंत या चॅप्टरमधले डेव्हलप केले. आता ह्याच्या पुढे जाऊ आपण. आय विल इरेज ऑल दिस नाव बिकॉज दिस इज ऑलरेडी डन इन प्रिव्हियस लेक्चर. Now we will go further and prove some other types in this. Okay, other formulae we will try to develop. So for that we will first refer what is expected from you. See, now this is done. Now we have to develop here also. We can develop these formulae for tan also. जसं आपण बघा, आता आपण ते आधी करूया आणि मग त्या गोष्टींकडे जाऊ आपण. ठीक आहे. आता असं बघा की आपण असं प्रूव्ह केलं की आपण असं प्रूव्ह केलेलं आहे की साईन ऑफ π/2 मायनस थिटा इज इक्वल टू कॉस थिटा, आणि कॉस ऑफ π/2 मायनस थिटा इज व्हॉट, इट इज साइन थिटा. तसंच आपण प्रूव्ह केलं की साइन ऑफ π/2 प्लस थिटा, राईट, इट इज अगेन कॉस थिटा. ह्याचं कारण काय बघा, π/2 प्लस थिटा हा अँगल सेकंड क्वाड्रंटमध्ये आहे, आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये साईन पॉझिटिव्ह असतं, त्यामुळे इथे साईन, आणि π/2 असल्यामुळे साईनचं कॉस करायचं. आपण रूल सांगितलेत मी तुम्हाला. बघा, इथे साईनचं कॉस केलं आपण, कॉसचं साईन केलं, π/2 असेल त्यावेळी, आणि मग बघायचा अँगल कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे. आता इथे π/2 मायनस थिटा हा फर्स्ट क्वाड्रंटमधला अँगल आहे, आणि फर्स्ट क्वाड्रंटमध्ये साईन आणि कॉस दोन्ही पॉझिटिव्ह असतात, त्यामुळे हे झालं. आता साईन ऑफ π/2 प्लस थिटा म्हणजे कॉस थिटा. कारण काय, पुन्हा बघा, π/2 असल्यामुळे साईनचं कॉस झालं, आणि π/2 प्लस थिटा हा अँगल सेकंड क्वाड्रंटमध्ये आहे. सेकंड क्वाड्रंटमध्ये साईन पॉझिटिव्ह असतं, त्यामुळे इथे प्लस साईन येईल मागे. तसंच आता जर मला कॉस ऑफ π/2 प्लस थिटा लिहायचं आहे तर काय करणार बघा, आपण π/2 आल्यामुळे इथे साईन लिहिणार आपण, हे तर फिक्स आहे. आता चिन्ह काय त्याच्या मागे, इथे काय चिन्ह होणार, तर कॉस ऑफ π/2 प्लस थिटा. π/2 प्लस थिटा हा जो अँगल आहे 90 अधिक थिटा, म्हणजे तो सेकंड क्वाड्रंटमध्ये आहे. मग सेकंड क्वाड्रंटमध्ये कॉस कसं असतं, निगेटिव्ह, म्हणून मायनस साईन येईल. इफ यू रिमेंबर दिस देन एव्हरीथिंग इज सिम्पल. त्याच्यानंतर तसंच बघा, साईन ऑफ पाय प्लस थिटा किंवा पाय मायनस थिटा आधी घेऊया. पाय आलं की साईनचं साईनच राहणार, म्हणून इथे साईन थिटाच येणार. मग विचार करा तुम्ही, पाय मायनस थिटा हा कुठल्या क्वाड्रंटमधला अँगल आहे,
180 वजा थिटा म्हणजे लेस दॅन 180 म्हणजे सेकंड क्वाड्रंट. आता इथे कसं असतं, हा थिटा हा ॲक्यूट अँगल घेतला जातो, त्यामुळे 180 मायनस थिटा हा अँगल सेकंड क्वाड्रंटमध्येच आहे. कारण थिटा हा 90 पेक्षा लहान अँगल आहे. त्यामुळे साइन ऑफ पाय मायनस थिटा विल बी साइन थिटा, कारण सेकंड क्वाड्रंटमध्ये साइन हे पॉझिटिव्ह असतं. त्याच्यानंतर इथे आपण लिहूया कॉस ऑफ पाय मायनस थिटा. आता कॉस पाय असल्यामुळे इथे हे इक्वल टू कॉसच येणार, फक्त त्याचं चिन्ह काय बघा, पाय मायनस थिटा हा सेकंड क्वाड्रंटमधला अँगल, सेकंड क्वाड्रंटमध्ये कॉस निगेटिव्ह असतं म्हणून इथे मायनस साईन येईल. तसंच इथे साइन ऑफ पाय प्लस थिटा, साइन ऑफ पाय प्लस थिटा बघा, पुन्हा पाय आल्यामुळे इथे साईनचं साईनच राहणार आणि पाय प्लस थिटा हा कुठल्या क्वाड्रंटमधला अँगल झाला बघा, 180 अधिक थिटा म्हणजे तुम्ही थर्ड क्वाड्रंटमध्ये गेला. थर्ड क्वाड्रंटमध्ये साईन आणि कॉस दोन्ही निगेटिव्ह असतं, त्यामुळे इथे मायनस साईन येईल. तसंच कॉस ऑफ पाय प्लस थिटा म्हणजे काय होईल, मायनस कॉस थिटा. आता हे झाल्यामुळे साईन भागिले कॉस म्हणजे टॅन आहे आपणाला माहिती आहे, त्यामुळे टॅन ऑफ पाय बाय 2 मायनस थिटा हे मला लिहिता येईल ना. आता टॅन ऑफ पाय बाय 2 मायनस थिटा म्हणजेच काय, तर साइन पाय बाय 2 मायनस थिटा डिवायडेड बाय कॉस ऑफ पाय बाय 2 मायनस थिटा. आणि ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे आहेत. साइन पाय बाय 2 मायनस थिटा म्हणजे कॉस थिटा आहे, सो दिस न्यूमरेटर इज कॉस थिटा, आणि डिवायडेड बाय कॉस ऑफ पाय बाय 2 मायनस थिटा म्हणजेच हे साइन थिटा. सो दिस इज, आय विल एनलार्ज दिस screen so that now it is cot of theta. So we got another formula, tan of pi by 2 minus theta is cot theta. त्याच्यानंतर आपण tan of pi by 2 plus theta कडे जाऊ. tan of pi by 2 plus theta म्हणजेच काय, sin pi by 2 plus theta upon cos of pi by 2 plus theta. आता बघा इथे साइन पाय बाय 2 प्लस थिटा म्हणजे कॉस थिटा आहे, सो दिस इज कॉस थिटा, आणि डिवायडेड बाय कॉस ऑफ पाय बाय 2 प्लस थिटा म्हणजेच मायनस साइन थिटा, मायनस साइन मी इथे लिहितो आणि हे साइन थिटा म्हणजेच हे काय झालं बघा, मायनस कॉट थिटा. कॉस भागिले साइन म्हणजे कॉट, साइन भागिले कॉस म्हणजे टॅन, हे सर्व आपण पूर्वी जे शिकलेलो आहोत, वी आर युझिंग दोज थिंग्स. तसंच आता बघा साइन पाय मायनस थिटाची व्हॅल्यू आपल्याकडे आहे, कॉस ऑफ पाय मायनस थिटा आहे, त्यामुळे आपल्याला टॅन ऑफ पाय मायनस थिटा पण फॉर्म्युला लिहिता येईल, टॅन ऑफ पाय मायनस थिटा. ओके, आय विल इरेज दिस, टॅन ऑफ पाय मायनस थिटा म्हणजेच काय होणार, साइन ऑफ पाय मायनस थिटा डिवायडेड बाय कॉस ऑफ पाय मायनस थिटा. मग आता इथे बघा साइन पाय मायनस थिटा म्हणजे साइन थिटा आहे आणि कॉस ऑफ पाय मायनस थिटा म्हणजे मायनस कॉस थिटा आहे, त्यामुळे हे मायनस साइन थिटा डिवायडेड बाय कॉस थिटा असं येईल. पण साइन अपॉन कॉस म्हणजे टॅन आणि ती मायनस साइन म्हणून मायनस टॅन थिटा. दिस इज व्हॉट वी विल गेट. तसंच मग शेवटचा फॉर्म्युला यातला टॅन ऑफ पाय प्लस थिटा, टॅन ऑफ पाय प्लस थिटा, व्हॉट विल बी दॅट, यू कॅन राईट इट. tan of pi plus theta will be, you know, sin pi plus theta भागिले cos of pi plus theta. पण आता काय होणार बघा, sin of pi plus theta is minus sin theta, त्यामुळे इथे येणार मायनस साइन थिटा आणि डिवायडेड बाय मायनस कॉस थिटा, मायनस मायनस जाऊन ते टॅन थिटा होईल, त्यामुळे टॅन ऑफ पाय प्लस थिटा इज टॅन थिटा. आणि दिस इज लिगल ना, पाय जेव्हा येतो ना त्यावेळी टॅनचं टॅनच राहणार, आणि पाय प्लस थिटा हा जो अँगल आहे 180 अधिक थिटा म्हणजे हा कुठल्या क्वाड्रंटमध्ये आलात तुम्ही, थर्ड क्वाड्रंट. थर्ड क्वाड्रंटमध्ये टॅन पॉझिटिव्ह असतो. सो समहाऊ यू हॅव टू रिमेंबर ऑल दिस थिंग्स. एकतर तुम्ही ते पाठ करा किंवा त्याच्यामागचं लॉजिक लक्षात घ्या. त्याच्यामागचं लॉजिक मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्यावेळी इथे पाय बाय 2 असतं त्यावेळी साईनचं कॉस होणार, कॉसचं साइन होणार, टॅनचं कॉट होणार, कॉटचं टॅन होणार, सेकचं कोसेक होणार, आणि कुठल्या क्वाड्रंटमध्ये तुम्ही आहात ते बघायचं. पाय बाय 2 प्लस थिटा हा अँगल सेकंड क्वाड्रंटमध्ये असणार,
पाय बाय टू मायनस थिटा हा फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असणार, पाय मायनस थिटा सेकंड क्वाड्रंटमध्ये, पाय प्लस थिटा हे थर्ड क्वाड्रंटमध्ये. पाय म्हणजे 180 डिग्रीज ना, प्लस थिटा, थिटा हा ॲक्यूट अँगल आहे. मग तुम्ही असं म्हणाल की 180 अधिक 120 असा तो थिटा 120 असणारच नाही. थिटा इज ॲक्यूट अँगल इन ऑल दिस थिअरी दॅट वी आर डेव्हलपिंग. ओके, सो वी हॅव टू रिमेंबर समहाऊ दिस फॉर्म्युला. Okay, so this is all about trigonometric ratios of tan of some angles we have developed. Now see this formula also we have done now, sine of a plus b, sine of a minus b, etc. Now using all this we have to develop formula for tan of a plus b. So how to do that? Okay, how to do that we will see. Okay, so now I will erase all this formulae we have done. Now we will go for say tan of we want to develop say formula for tan of a plus b. Now what is this tan of a plus b? म्हणजेच काय, you know sin of a plus b divided by cos of a plus b. हे तर सर्वांनाच माहिती आहे आता, sin upon cos म्हणजे tan. मग आता ही जी टर्म आहे sin a plus b, that formula you have. So what will be that? Sin a cos b plus cos a sin b and then divided by cos of a plus b चा फॉर्म्युला म्हणजेच cos a cos b आणि मायनस sin a sin b. म्हणजे काय बघा आहे, sin a plus b चा फॉर्म्युला जर मला तयार नसेल माझा तर मला हे नाहीच लिहिता येणार. सो मी प्रत्येक वेळी असं सांगत आलेलो आहे की वी शुड हॅव अ व्हेरी स्ट्रॉंग नॉलेज ऑफ फॉर्म्युले, then only this mathematics can be understood properly. Now what we are going to do is we will divide. Now I will write it here, dividing numerator and denominator by say cos a cos b. This step we have to now remember, dividing numerator and denominator by what? Cos a cos b. What I get here, sin a cos b we will divide by cos a cos b. प्रत्येक टर्मला न्यूमरेटरच्या आणि डिनॉमिनेटरच्या मला cos a cos b ने भागायचं आहे. प्लस इथे पण तेच होणार, cos a sin b divided by cos a cos b. ओके, दिस इज डन फॉर द न्यूमरेटर. डिनॉमिनेटर भागिले सर्वाला. इथे आता ही टर्म आहे cos a cos b, that will be divided by cos a cos b आणि मायनस sin a sin b divided by cos a cos b. Now you can see here this cos b gets cancelled. इथे sin इथे काय होईल कॅन्सल बघा, cos a कॅन्सल होईल, इथे हे सर्वच कॅन्सल होईल म्हणजे इथे 1 उरेल. आणि हे जे आहे ना याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काय करू शकता बघा, हे sin a अपॉन cos a आणि हे sin b अपॉन cos b. sin a अपॉन cos a म्हणजे किती, tan a आणि sin b अपॉन cos b म्हणजे tan b. So what will be my final formula? It will be tan a plus tan b divided by 1 minus tan a into tan b. So this is the formula for tan of a plus b. Tan a plus tan b upon 1 minus tan a tan b. This is the formula for tan of a plus b. Okay, now what we can do, using this formula itself you can develop for tan of a minus b. I hope you understood this. Now I will erase all this and we will go for the next formula, tan of a minus b. So I will erase all this. Now here we will go for tan of a minus b. Now you know this is what, tan of a plus minus b.
and use this formula now. Instead of b you take minus b, so this will be tan of a plus tan of minus b divided by 1 minus tan a into tan of minus b. मग आपण आपल्याला असं माहिती आहे की tan ऑफ मायनस थिटा इज मायनस टॅन थिटा, आणि तो जर फॉर्म्युला मी इथे वापरला तर हे जे tan ऑफ मायनस बी आहेत ते होतील मायनस टॅन बी. म्हणजे मग इथे काय होईल आपलं बघा, tan a tan ऑफ मायनस बी म्हणजेच मायनस टॅन बी डिवायडेड बाय 1 मायनस टॅन ए ऑलरेडी इथे आहेतच, आणि हा जो टॅन ऑफ मायनस बी आहे ते आहे या फॉर्म्युल्याचा वापर केला तर मायनस टॅन बी, त्यामुळे ही मायनस साईन आहे ती प्लस होईल आणि इथे टॅन बी येतील. बरोबर ना. सो वी गॉट द फॉर्म्युला फॉर टॅन ऑफ ए मायनस बी, टॅन ए मायनस टॅन बी अपॉन 1 प्लस टॅन ए टॅन बी. इथे टॅन ऑफ ए प्लस बीचा फॉर्म्युला काय होता बघा, मगाशी जो आपण डेव्हलप केला ना, टॅन ऑफ ए प्लस बीचा फॉर्म्युला काय होता, तो सिमिलर आहे. त्यातला रिदम लक्षात घ्या, टॅन ए प्लस टॅन बी आहे तिथे, आणि डिवायडेड बाय दिस इज नॉट नेसेसरी, सॉरी, आणि डिवायडेड बाय काय 1 मायनस टॅन ए टॅन बी. आणि इथे जेव्हा प्लस साईन आहे त्यावेळी इथे पण प्लस आहे, इथे मायनस आहे त्यावेळी इथे मायनस आहे, आणि डिनॉमिनेटरला 1 प्लस टॅन ए टॅन बी, जेव्हा इथे मायनस साईन आहे आणि इथे प्लस असताना डिनॉमिनेटरला मायनस आहे. तेव्हा हा जो ही जी त्यातली सिमिलॅरिटी आहे, हा जो त्यातला पॅटर्न आपणाला कळतोय ना, तो जर तुम्ही समजावून घेतला तर हे सोपं आहे. टॅन ऑफ ए प्लस बीचा फॉर्म्युला टॅन ए प्लस टॅन बी अपॉन 1 मायनस टॅन ए टॅन बी, आणि टॅन ऑफ ए मायनस बीचा फॉर्म्युला टॅन ए मायनस टॅन बी अपॉन 1 प्लस टॅन ए टॅन बी. राईट. सो many formulae now we have developed. This is what is expected from you, knowing these formulae first, and then using these formulae you can calculate other things, right? So tan of a minus b also it is done. All such things we will be required to do in this. आता ह्या सर्व गोष्टींचे वापर करून आपल्याला काही प्रॉब्लेम सोडवता येतात. फॉर एक्झाम्पल कसं आहे बघा, तुम्हाला म्हणजे 10वी पासून जे तुम्ही शिकत आलात त्याच्यामध्ये तुम्हाला 0 डिग्रीचे अँगल, म्हणजे हे जे अँगल्स होते ना, तुम्ही हे जे शिकलात 0 डिग्रीचा अँगल, मग काय 30 डिग्रीज, मग 45 डिग्रीज, ओके, देन 60 डिग्रीज, देन वॉट 90 डिग्रीज, मग 180 डिग्रीज, आणि मग 360 डिग्रीज. यांचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आपले पाठ असलेच पाहिजेत. म्हणजे हे 0 डिग्रीज म्हणजेच रॅडियन्सच्या भाषेत बोललात तर हे 0 रॅडियन्स, नंतर हे π/6 रॅडियन्स, ओके, हे π/4 रॅडियन्स. पाय म्हणजे 180, असं एकदा तुम्ही लक्षात ठेवलं ना की π/4 म्हणजे 180 भागिले 4 म्हणजे 45, मग π/3 म्हणजे 60 डिग्रीज, कारण पाय 180 अपॉन 3 म्हणजे किती झाले 60, π/2 म्हणजे 90 डिग्रीज, पाय म्हणजे 180 डिग्रीज हे रॅडियन्स, आणि 360 म्हणजे 2 पाय होतील. 180ला 2 ने गुणलं की 360 झालं. म्हणजे हे जे अँगल्स आहेत ते आता कसं आहे, तुम्ही 10वी पर्यंत फक्त डिग्री मेजर्समध्ये अँगल मोजले, आता रॅडियन मेजर आहे. त्यावेळी प्रत्येक वेळी तुम्हाला डिग्री, एखादी गोष्ट डिग्रीमध्ये तो अँगल एवढा आहे, मग तो रॅडियन्समध्ये किती असेल हे लगेच सांगता आलं पाहिजे. पण आता समजा तुम्हाला कोणी विचारलं की कॉस ऑफ 15 डिग्रीज काढा, तर ते कसं काढणार, हा काय फॉर्म्युला आपला पाठ नसतो कॉस ऑफ 15 डिग्रीज. मग इथे आपल्याला ह्याचा वापर करता येईल. 15 म्हणजे काय होणार बघा, 45 वजा 30 म्हणजे 15 झालं, किंवा 60 वजा 45 असंही चालेल, कसंही चालेल, ते काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. तर मग मी समजा असं लिहिलं की कॉस ऑफ 15 डिग्रीज जे आहे, सपोज आय राईट इट ॲज 45 डिग्रीज मायनस 30 डिग्रीज. ठीक आहे. मग आता तुम्हाला कॉस ऑफ ए मायनस बीचा फॉर्म्युला आहेच. बाय दॅट फॉर्म्युला व्हॉट यू नो, कॉस ऑफ ए मायनस बीचा काय फॉर्म्युला आहे, कॉस ए कॉस बी
आणि प्लस साइन ए साइन बी. फक्त आता आपण काय करणार, त्या ए आणि बी च्या ऐवजी 45 आणि 30 घेणार. सो कॉस ऑफ 15 डिग्रीज विल बी कॉस ऑफ 45 डिग्रीज मायनस 30 डिग्रीज. म्हणजेच काय होईल बघा, कॉस ऑफ 45 डिग्रीज इंटू कॉस ऑफ 30 डिग्रीज प्लस साइन ऑफ 45 डिग्रीज इंटू साइन ऑफ 30 डिग्रीज. आय विल एनलार्ज द स्क्रीन. आता बघा काय केलं आपण, काही कठीण ह्याच्यात काहीच नाही आहे. यू हॅव द फॉर्म्युला कॉस ऑफ ए मायनस बी, जस्ट यू रिप्लेस ए अँड बी बाय 45 अँड 30, राईट. नाउ व्हॉट इज कॉस 45? ते टेबल आपलं तयार पाहिजे. कॉस ऑफ 45, कॉस 30 ह्या गोष्टी जर आठवत नसतील तर मग खूप कठीण जाईल. कॉस ऑफ 45 इज 1/√2. Cos of 30, you know, it is √3/2. Then what? Sin 45 1/√2 and sin 30 1/2. See, this is cos of 45, this is cos of 30, this is sin of 45 and this is sin 30. ते जे टेबल आपण केलेलं आहे 10वी पासून तुम्ही हे शिकता आहात, तर आता तुम्हाला हे तयार पाहिजे आपल्या गोष्टी. या मग हे गुणाकार 1/√2 आणि √3/2 म्हणजेच किती होणार, √3/2√2. आणि तसंच इथे काय होणार बघा, हे 1/√2 sin 45 आणि sin 30 1/2 आहेत, त्यामुळे तो प्रॉडक्ट काय होईल 1/2√2 होईल. म्हणजेच तुम्हाला हे असं लिहिता येईल, डिनॉमिनेटर सेम असल्यामुळे न्यूमरेटर ॲड करू शकता तुम्ही. सो इट विल बी √3 + 1/2√2. This will be the quantity, this will be the answer. Okay, so I hope you understand what is done here in these problems. कसं आहे की याच्यामध्ये तुम्हाला जे काही अँगल्स दिले जातील, कॉस ऑफ, समजा तुम्हाला असं विचारलं कॉस ऑफ 75 डिग्रीज काढा, तर कॉस ऑफ 75 डिग्रीचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आपले तयार नसतात. परंतु 75 मी दोघांचं ॲडिशन असं, मग ते 70 + 5 पण मी लिहू शकतो. पण त्याचा काय फायदा आहे, 70 आणि 5चे कुठे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज मला माहिती आहेत. त्यामुळे जे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज माहिती आहेत त्यांचा वापर करून मला 75 कसं लिहिता येईल बघा, 60 + 15 पण लिहिता येईल. पण 15चे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज कुठे पाठ आहेत आपले, नाही. पण 45 आणि 30 यांचं ॲडिशन किती होणार, 75. मग ते मला तसं लिहिता यायला पाहिजे. कॉस ऑफ 75 विल बी कॉस ऑफ 45 डिग्रीज प्लस 30 डिग्रीज. आणि मग कॉस ऑफ ए प्लस बीचं सूत्र वापरा आणि ते करता येईल. म्हणजे तिथे काय होईल बघा, कॉस 45 डिग्रीज कॉस 30 डिग्रीज कॉस ए कॉस बी मायनस साइन 45 साइन 30. ठीक आहे. मग ह्या किमती टाकता येतील तुम्हाला. कॉस 45 इज वॉट 1/√2, कॉस 30 किती आहे √3/2 आणि इथे मायनस साईनमध्ये साइन 45 सेम 1/√2 आणि साइन 30 पुन्हा 1/2. सो इट इज सेम आन्सर यू विल गेट, √3 - 1. ते आलं होतं √3 + 1, इथे येईल √3 - 1 विल बी द न्यूमरेटर, डिनॉमिनेटर विल बी 2√2. See how the formulae that we have proved you are using to find the trigonometric ratios of unknown angles, because you can express that unknown angle as either addition or subtraction of the angles whose trigonometric ratios are already known to you. This is the beauty in all that. Whatever is already done, we are using it to explore the further theory. This is the pattern that always always you will find in mathematics, and you should work on that. पॅटर्नने जर अभ्यास केला तुम्ही, पॅटर्न्स त्यातले समजावून घेतले, तर मग खूप काम सोपं जातं. ओके, वी विल स्टॉप हिअर, वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. थँक्यू.